दाजी हे आपलं दाजी दाजी रे आलं दाजी आपलं दाजी दाजी रे आलं दाजी। ही वेबसिरीज आमची म्हणण्यापेक्षा रसिक मायबापांची आहे, कारण याच्यामध्ये लहान मुलांपासून महिला भगिनी, तरुणाई, ज्येष्ठ नागरिक ही वेबसिरीज मनापासून बघतात, कारण त्याचा कंटेंट खूप सुंदर आहे की बुवा संस्कार, गावगाडा, घरातलं वातावरण, कुटुंब, बेकारी, राष्ट्रीय एकात्मता, एक ना अनेक विषय घेऊन आम्ही लोकांपर्यंत पोचतो आणि ते लोकांना विषय आपले वाटतात। त्या अनुषंगाने चांडा चौकडीच्या करामतीमध्ये आम्ही विविध कंटेंटच्या माध्यमातून स्वतःवर टीका झाली तरी चालेल, पण लोक हसली पाहिजेत, लोकांची करमणूक झाली पाहिजे, अशा माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोचतो। तिथं आमच्या वेबसिरीजचे तब्बल 47 कोटी व्ह्यूज आहेत आणि 16 लाख सबस्क्रायबर आहेत। ही महाराष्ट्रातली पहिली वेबसिरीज आहे की ही मराठीतील इतकं सबस्क्राईब आणि व्ह्यूज असणारी ही वेबसिरीज आहे। तो एक झाला चांडा चौकडीच्या करामतीचा भाग। दुसरा भाग आता आलं दाजी, हे SG ऑफिशियल म्युझिक शेखर गायकवाड प्रस्तुत या यूट्यूब चॅनेलवरती हे गीत येतं आहे। याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की आपण ह्याच्यामध्ये वेगळी भूमिका करतो आहे, गाव लेवलचा इंटरनॅशनल पुढारी म्हणून रामभाऊ त्यात प्रेझेंट होतो आणि इथं म्हणजे प्रत्यक्ष त्या म्युझिक चॅनलवर मी दिसणार आहे, नाचताना दिसणार आहे, बागडताना दिसणार आहे। आपल्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडा चौकडीच्या करामतीचे स्टार कलाकार बाळासाहेब असतील, सुभाषराव असतील, आमचे पाटील असतील, मी स्वतः असेल, इतर काही कलाकार असतील, अनेक आम्हाला पिक्चरचे प्रोजेक्ट आहेत, काही चित्रपट आम्ही केलेले आहेत, भविष्यात ते लवकरच आपल्याला बघायला मिळतील। पण आपल्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडा चौकडीच्या करामती या कलाकारांना घेऊन भविष्यात आम्ही एक मोठ्या बिग बजेट चित्रपटाचं नियोजन करतो आहे। या निमित्ताने मला नमूद करायचं आहे आणि तो चित्रपटसुद्धा असाच गावगाड्यात आला असेल, माणसांचा असेल, आपला असेल, स्वतःचा, असं प्रत्येकाला वाटणार आणि त्यात वेगळेपण निश्चितपणे आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे। निश्चितच शेखर गायकवाड यांचंच यंदा गुलाल आपलाच आहे, आता धुराळ आपलाच आहे। ह्या निवडणुकीत जिंकल्यानंतर मग ग्रामपंचायतची निवडणूक असो, अगदी पाक आमदार खासदारांची निवडणूक असो, प्रत्येक निवडणूक जिंकल्यानंतर लोकांना उत्सुकता असते गाणं लावावं काहीतरी, आणि ती त्या अनुषंगाने ते गाणे ते पण माझ्यावर चित्रित केलेलं आहे। मध्यंतरीच्या काळामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये त्याचं चित्रीकरण झालं आहे, परंतु थोडासा टेक्निकली प्रॉब्लेम आल्यामुळं ते गाणं अजून प्रदर्शित व्हायचं आहे। तो एक प्रोजेक्ट आहे। हे आपलं दाजी दाजी रे आलं दाजी हे आपलं दाजी